मित्रांनो, भीम जयंती साजरी करणे म्हणजे केवळ एक परंपरा नाही, तर ती आपल्या समाजाच्या प्रगतीचा आणि जागृतीचा उत्सव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक महान नेते नव्हते, तर ते एक दूरदृष्टी असलेले विचारवंत, अर्थशास्त्रज्ञ, कायदेतज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील अन्याय, अस्पृश्यता आणि विषमता दूर करण्यासाठी अर्पण केले. त्या काळात समाजात मोठ्या प्रमाणावर भेदभाव आणि अन्याय होता. लोकांना त्यांच्या जातीमुळे शिक्षण, नोकरी आणि मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवले जात होते. अशा परिस्थितीत बाबासाहेबांनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारला आणि स्वतःला सक्षम बनवले. त्यांनी जगातील उच्च शिक्षण घेतले आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी केला. त्यांनी लोकांना सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संदेश आजही आपल्या प्रत्येकासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. भीम जयंती साजरी करण्यामागे सर्वात मोठे कारण म्हणजे त्यांच्या विचारांची आठवण ठेवणे आणि ते आपल्या जीवनात उतरवणे. बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय संविधान दिले, जे प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि स्वातंत्र्य देते. त्यांनी असे संविधान तयार केले ज्यामध्ये धर्म, जात, लिंग किंवा भाषा यावर आधारित कोणताही भेदभाव केला जात नाही. मित्रांनो, आपण आज जे स्वातंत्र्य उपभोगतो, ते त्यांच्या कठोर परिश्रमांमुळेच शक्य झाले आहे. म्हणूनच भीम जयंती साजरी करणे म्हणजे त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे होय. तसेच भीम जयंती हा दिवस आपल्याला शिक्षणाचे महत्त्वही सांगतो. बाबासाहेबांनी शिक्षणाला सर्वात मोठे शस्त्र मानले. त्यांनी सांगितले की शिक्षणामुळेच आपण अज्ञान दूर करू शकतो आणि समाजात बदल घडवू शकतो. आजच्या काळातही समाजात अनेक समस्या आहेत, असमानता, अन्याय, अज्ञान. या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी बाबासाहेबांचे विचार आपल्याला मार्गदर्शन करतात. भीम जयंती साजरी करताना आपण केवळ उत्सव साजरा न करता आपल्या मनात एक संकल्प केला पाहिजे की आपण शिक्षण घेऊ, प्रामाणिकपणे काम करू आणि समाजात समानता व बंधुता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू. मित्रांनो, बाबासाहेबांचे जीवन आपल्याला संघर्ष आणि जिद्दीची शिकवण देते. त्यांनी कितीही अडचणी आल्या तरी हार मानली नाही. म्हणूनच ते आज जगातील महान व्यक्तिमत्वांपैकी एक मानले जातात. भीम जयंती हा दिवस आपल्याला एकत्र आणतो. तो आपल्याला एकता, समता आणि बंधुतेचा संदेश देतो. जय भीम.